नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील अशोकलाल कटारिया, श्री तिलोक जैन विद्यालय पाथर्डी आपणा सर्वांचं ई कंटेंट प्रोग्राममध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, in this topic we are interested to study the different types of the elements which are very essential part of our life. We know that we are use the different types of the compound substances in our daily life, and that substances or compounds which are the made up of the different types of the elements, and that element is also essential in the different types of the works. So here we are interested to study them in detail. आपण या ठिकाणी सविस्तरपणे त्याला समजावून घेणार आहोत. मग यामध्ये हा जो भाग आहे हा इयत्ता 10वीचा प्रकरण नंबर 2 जो केमिस्ट्रीशी रिलेटेड आहे, पेरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट, त्याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊयात. फर्स्ट ऑफ ऑल, which are the different types of the concept we discuss in this chapter. That concept are: number 1 is the elements and their classification, second one is the Dobereiner's triad, third one is the Newland's law of octaves, fourth one is the Mendeleev's periodic table, and fifth one is the modern periodic table. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी मूलद्रव्य आणि त्याचं वर्गीकरण, त्यानंतर डोबेरायनर, न्यूलँड, मेंडेलीव आणि हेनरी मोसले यांनी जे काही कार्य या इलेमेंटच्या स्टडीच्या संदर्भामध्ये केलेलं आहे त्याच्यावरती आपण या प्रकरणामध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मग हे जाणून घेत असताना आपल्याला सर्वात पहिली गोष्ट जाणून घ्यायची आहे, विच इज द ॲक्च्युअल मिनिंग ऑफ इलेमेंट. व्हॉट इज इलेमेंट? आपण मागच्या वर्षी शिकलेलो आहे, तुम्हाला आठवत असेल बघा. द्रव्य जे मोजक्याच मूलघटकांचं मिळून बनलेलं असतं त्याला मूलद्रव्य म्हणतात. मग आपण यावर्षी आणखी थोडं सविस्तर पुढे जाऊन यामध्ये ॲडिशन टाकूयात. इलेमेंट कंटेन ओनली वन काइंड ऑफ ॲटम इन फ्री स्टेट ऑर कंबाईन स्टेट. आता वाक्य नीट लक्षात घ्या. इलेमेंट कंटेन ओनली वन काइंड ऑफ ॲटम म्हणजे काय? इलेमेंटमध्ये फक्त एकाच प्रकारचा त्या ठिकाणी अणू असतो, इन फ्री स्टेट और इन अ कंबाईन स्टेट. म्हणजे तो फ्री स्टेटमध्ये असेल किंवा कंबाईन स्टेटमध्ये असेल. किंवा आणखी याच्यामध्ये आणखी एक गोष्ट सांगता येते, इलेमेंट कॅनॉट बी डिकम्पोज इंटू सिम्पल सबस्टन्सेस. इलेमेंट कॅनॉट बी डिकम्पोज, इलेमेंटचं डिकम्पोजिशन होत नाही. कसं? इंटू सिम्पल सबस्टन्सेस बाय एनी केमिकल रिॲक्शन और सिंपल फिजिकल प्रोसेस. म्हणजे कोणत्याही रासायनिक अभिक्रियेने किंवा साध्या भौतिक प्रक्रियेने एलिमेंटचं डिकम्पोजिशन होत नाही, त्याला एलिमेंट म्हणतात. मग यामध्ये कॉपर, आयर्न, गोल्ड, टीन एक्सेट्राज, ऑल दीज आर द एक्झाम्पल ऑफ एलिमेंट. मग आता आपल्याला यांचं क्लासिफिकेशन जाणून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या क्लासिफिकेशनवर बोलण्यापूर्वी मी एक तुम्हाला साधं उदाहरण देऊ इच्छितो. तुम्ही प्रत्येकजण कधीतरी आजारी पडल्यानंतर डॉक्टरकडे गेला असाल आणि डॉक्टरने तुम्हाला प्रिस्क्रिप्शन दिलं असेल. तुम्ही प्रिस्क्रिप्शन घेऊन जेव्हा मेडिकल शॉपीमध्ये जाता आणि प्रिस्क्रिप्शनची त्या ठिकाणी ती दुकानदाराला दाखवता तुम्हाला दिलेली, तर तो तुम्हाला वेगवेगळ्या रॅकमधून 2 मिनिटामध्ये औषधं काढून तुमच्या हातामध्ये देतो. तुम्ही कधी निरीक्षण केलं आहे का की इतक्या पटकन दुकानदाराला औषधं कशी सापडतात? तर नक्की पुढच्या वेळेस गेल्यावर तुम्ही निरीक्षण करा, तुमच्या लक्षात येईल. दुकानदाराने काय केलेलं असतं, अल्फाबेटिकली वेगवेगळ्या रॅक्स बनवलेले असतात आणि तिथे ती औषधं ठेवलेली असतात, ती त्यांना पटकन सापडतात. म्हणजेच त्यांनी काय केलं, औषधाचं क्लासिफिकेशन केलं. सो फ्रेंड्स, हिअर वी आर ऑल्सो इंटरेस्टेड टू स्टडी the classification of element for the convenient study of element. So which is the actual meaning of classification of element? The arranging of element into different groups systematically. आता हे 2 वाक्यातच बघा. The arranging of element
इंटू डिफरंट ग्रुप, म्हणजे इलेमेंटची अरेंजमेंट करायची आहे, पण कशी? वेगवेगळ्या ग्रुपमध्ये करायची आहे. सिस्टमॅटिकली ऑन द बेसिस ऑफ सिमिलॅरिटीज. सिस्टमॅटिकली ऑन द बेसिस ऑफ सिमिलॅरिटी म्हणजे अतिशय सिस्टमॅटिक अरेंजमेंट करायची आहे, पण कशाच्या आधारावर? ऑन द बेसिस ऑफ सिमिलॅरिटीज इन दिअर प्रॉपर्टीज. बघा आता, प्रॉपर्टीज म्हणजे त्याचे गुणधर्म आणि सिमिलॅरिटीज म्हणजे सारखेपणा. म्हणजे त्या मूलद्रव्याचे जे काही गुणधर्म आहेत त्या गुणधर्माच्या ज्या काही सारखेपणा त्याच्यामध्ये आढळून येतो त्याच्या आधारावरती त्याची सिस्टमॅटिक अरेंजमेंट करायची आहे. याला म्हटलं जातं क्लासिफिकेशन ऑफ इलेमेंट. परत एकदा व्याख्या सांगतो. द अरेंजिंग ऑफ इलेमेंट इनटू डिफरंट ग्रुप्स सिस्टमॅटिकली ऑन द बेसिस ऑफ द सिमिलॅरिटीज in their properties is called classification of element. So friends, we studied the classification of element, but which is the actual importance of classification? The classification of similar elements into groups makes the study of elements easier. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा फायदा लक्षात आला का? तुम्ही जर वेगवेगळ्या ग्रुपमध्ये इलेमेंटचं क्लासिफिकेशन जर केलं तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय होतो? इट मेक्स द स्टडी ऑफ इलेमेंट इझियर. म्हणजे इलेमेंटचा स्टडी अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला करता येतो. देअर आर अबाउट 118 डिफरंट एलिमेंट्स वेर नोन सो फार. आजपर्यंत साधारणपणे 118 मूलद्रव्यांचा प्रामुख्याने या ठिकाणी काय झालेला आहे? शोध लागलेला आहे. मग आता आपल्याला यामध्ये बघा, द अर्ली अटेम्प्ट्स ॲट द क्लासिफिकेशन ऑफ इलेमेंट. म्हणजे तुमच्या लक्षात आलंय आता आपल्याला इथे काय करायचं आहे? तर या मूलद्रव्यांचं सुरुवातीला कशा प्रकारे क्लासिफिकेशन केलं गेलं याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. द अर्लिएस्ट अटेम्प्ट्स टू क्लासिफाय द एलिमेंट्स वॉज ग्रुपिंग इनटू known elements into two groups. They are called as the metals and non-metals. At that time, at the beginning, near about the 30 elements were discovered and they are classified into the two groups, that is metal and non-metal. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं का? सुरुवातीला 30 मूलद्रव्यांचा शोध लागलेला होता आणि हे जे 30 मूलद्रव्य होते त्या 30 मूलद्रव्याची साधारण वर्गवारी कशा प्रकारे केलेली होती? तर धातू आणि अधातू अशा 2 प्रकारामध्ये यांची वर्गवारी केलेली होती, म्हणजे मेटल अँड नॉन मेटल. नाऊ द डिफेक्ट इन दिस क्लासिफिकेशन वॉज दॅट इट हॅड नो प्लेस फॉर मेटॅलॉइड. मीन्स द सम एलिमेंट विच शो द प्रॉपर्टीज ऑफ मेटल whereas some element we show the properties of non-metal, and so there is a confusion, rather it is placed in the metal or non-metal. So this defect in the classification was that it had no place for metalloid, and so third classification is discovered, that is the metalloid. म्हणजे आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, क्लासिफिकेशन सुरुवातीला धातू आणि अधातू या 2 प्रकारामध्ये केलं गेलं आणि नंतर असं लक्षात आलं की काही मूलद्रव्य या ठिकाणी धातूचेही गुणधर्म दाखवतात आणि काही मूलद्रव्य अधातूचे गुणधर्म दाखवतात, म्हणून तिसरा प्रकार त्या ठिकाणी आला, त्याचं नाव होतं धातू सदृश्य. मग आता पुढे वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी क्लासिफिकेशन करण्यासाठी सुरुवात केली. आपण त्याचा अभ्यास करूयात. फर्स्ट, टुडेज लेक्चर वी विल डिस्कस द डोबेरायनर्स ट्रायड अँड डोबेरायनर्स ट्रायड्स रूल. Dobereiner made group of 3 elements each having the similar chemical properties are called them as a triad. पहिला मुद्दा मी तुम्हाला ट्रायड म्हणजे नेमकं काय ते समजावून सांगतो, मग आपण त्याच्या नियमाकडे जाऊ. डोबेरायनरने काय केलं? ही मेड ग्रुप ऑफ 3 एलिमेंट, 3 मूलद्रव्यांचा एक गट पाडला. पण तो गट कसा होता? हॅव्हिंग सिमिलर केमिकल प्रॉपर्टीज, म्हणजे ज्याच्या केमिकल प्रॉपर्टीज कशा आहेत? सारख्या आहेत. असे 3 मूलद्रव्यांचे गट पाडले आणि त्याला त्याने ट्रायड म्हटलं. आणि मग या ट्रायडमध्ये डोबेरायनर पुढे काय म्हणतो ते नीट लक्षात घ्या. डोबेरायनर अरेंज द 3 एलिमेंट्स इन अ ट्रायड
इन ॲन इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मास. बघा आता महत्त्वाचं वाक्य आहे. डोबेरायनर अरेंज द 3 एलिमेंट इन अ ट्रायड इन ॲन इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मास. म्हणजे डोबेरायनरने काय केलं, ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार त्याची रचना केली. अँड शोड दॅट atomic mass of the middle element was approximately equal to the mean of atomic mass of other 2 element. म्हणजे डोबेरायनर काय म्हणतोय बघा आता, atomic mass of middle element मधल्या मूलद्रव्याचं वस्तुमान was approximately equal to the mean of other atomic masses of the 2 elements. म्हणजे मधल्या मूलद्रव्याचं वस्तुमान हे इतर 2 मूलद्रव्यांच्या वस्तुमानाच्या सरासरी इतकं असतं असं डोबेरायनरने त्या ठिकाणी स्पष्ट केलं. मग आता मी तुमच्या पुढे एक एक्झाम्पल ठेवतो म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. बघा आता मी इथे एक तुम्हाला डोबेरायनरचं ट्रायड दाखवतो. लिथियम, सोडियम अँड पोटॅशियम. ॲटॉमिक मास ऑफ लिथियम इज 6.9, ॲटॉमिक मास ऑफ सोडियम इज 23 and atomic mass of potassium is 39.1. So the atomic mass of the lithium and potassium, their average is 6.9 plus 39.1 upon 2. 39.1 and 6.9 means 39.1 and 0.9 means 40, and here 6 means 46. So 46 upon 2 is equal to 23. मग आता विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात आलं का, लिथियमचं मास 6.9 आहे आणि पोटॅशियमचं मास 39.1 आहे. दोघांची बेरीज केली किती 46 येते आणि 46ला 2ने भागलं की 23 येतं आणि 23 कुणाचं मास आहे, सोडियमचं मास आहे. म्हणजे डोबेरायनरने जे सांगितलं होतं, इफ द एलिमेंट्स आर अरेंज in an increasing order of their atomic masses, then the atomic mass of the middle element was approximately the mean of other 2 element. म्हणजे मधल्या मूलद्रव्याचं वस्तुमान इतर 2 मूलद्रव्यांच्या वस्तुमानाच्या सरासरी इतकं असतं. ह्या डोबेरायनरचा महत्त्वाचा जो काही रूल आहे तो आपल्याला इथे ओबे करता येतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो ह्या रूलमध्ये काही त्रुटी होत्या, लिमिटेशन्स ऑफ द डोबेरायनर्स लॉ ऑफ ट्रायड, आणि म्हणून हा नियम सर्वमान्य होऊ शकला नाही. मग आता यामध्ये काय त्रुटी होती, तर यात सर्वात महत्त्वाची त्रुटी होती, ड्युरिंग डोबेरायनर्स पिरियड ऑल एलिमेंट्स वेर नॉट नोन अँड ऑल्सो ॲटॉमिक मास वॉज नॉट नोन ॲक्युरेटली. म्हणजे डोबेरायनरचा ज्यावेळेस पिरियड त्या ठिकाणी होता किंवा त्याने जी रचना त्या ठिकाणी केलेली होती, ऑल एलिमेंट्स वेर नॉट नोन, सर्व मूलद्रव्य माहिती झालेली नव्हती. अँड ऑल्सो ॲटॉमिक मास वॉज नॉट नोन, म्हणजे त्यांचं ॲटॉमिक मास पण माहिती नव्हतं आणि सर्व मूलद्रव्य पण माहिती नव्हती. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक या डोबेरायनरच्या थिअरीमध्ये होता. आणि दुसरा एक महत्त्वाचा ड्रॉबॅक होता, डोबेरायनर डिस्कव्हर्ड ओनली फ्यू ट्रायड्स अमॉंग ऑल द एलिमेंट. म्हणजे जी काही मूलद्रव्य विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी डोबेरायनरने सांगितलेली होती किंवा त्या पिरियॉडिक टेबलमध्ये होती, त्यामधल्या ठराविक मूलद्रव्यांनाच यात्रिकांचा नियम लागू पडला, इतर मूलद्रव्यांना तो नियम लागू पडला नाही. आणि म्हणून मग तिथे डोबेरायनरची थिअरी काय झाली, फेल गेली. अँड सो द नेक्स्ट सायंटिस्ट, that is the Newlands, also to study their pioneer work related to the element, we will discuss in the next video. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो डोबेरायनरचं जे वर्क होतं ते ठराविक त्रिकांना लागू पडलं, ते सर्व त्रिकांना लागू पडलं नाही. आणि म्हणून मग डोबेरायनरने जी थिअरी सांगितली ती यशस्वी होऊ शकली नाही, ती ठराविक मूलद्रव्यांपुरती मर्यादित राहिली. आणि म्हणून दुसऱ्या शास्त्रज्ञांनी प्रयत्न केला, त्यांचं नाव आहे न्यूलँड्स. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये न्यूलँड्सने जे काही कार्य केलेलं आहे त्याविषयी सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी आजच्या या व्हिडिओमध्ये मी सुनील कटारिया पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो. पुनश्च सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.